माझ्या बनात येईना। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या जीके क्रिएशनचा अजून एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। माझं नाव आहे गणेश आणि तुम्ही बघत आहात आपला जीके क्रिएशन इन मराठी यूट्यूब चॅनल। तर भावांनो, जसे की तुम्हाला स्क्रीनवरती डेमो व्हिडिओ बघायला मिळत असेल तसला व्हिडिओ कसं एडिट करतात मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत शिकवणार आहे। आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला क्लिक करा। आणि मित्रांनो या व्हिडिओ जितके पण लागणार मटेरियल त्यांची जी फाईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तिथून ती जी फाईल डाउनलोड करून घ्या। तर भावांनो त्या जी फाईलला पासवर्ड आहे म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा। तर चला तर मित्रांनो थोडाही वेळ वाया नाही घालवता आपला व्हिडिओ सुरू करूया। तर भावांनो हे व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करायला लागेल। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यावर मित्रांनो आता जे तुम्ही व्हिडिओ बघत आहेत त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दोन प्रेसेट लिंक दिलेले आहेत भावांनो। एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओची आणि एक शेक इफेक्टची प्रेसेट लिंक दिलेली आहे। तर भावांनो तर तुम्हाला पहिल्यांदा जी ब्लॅक स्क्रीनची जी प्रेसेट लिंक दिलेली आहे ब्लॅक स्क्रीन व्हिडिओची ती प्रेसेट लिंक इनपुट करून घ्यायची। ती प्रेसेट लिंक इनपुट केल्यावर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो। इथं तुम्हाला आधीपासून बुकमार्क लावलेला आहेत। अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला बुकमार्क प्रमाणे फोटो लावायचे। जसे की मी आता लावून दाखवतो तुम्हाला। तरी लिंक प्रेसेट असं इनपुट केल्यावर तुम्हाला प्लस आयकॉनवरती जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथून हे फोटो घ्यायचे। तर फोटो घेतल्यानंतर मित्रांनो फोटोवरती क्लिक करा। फोटोवरती क्लिक केल्यावर तुम्हाला या पहिला बुकमार्कवरती यायचे आणि त्या फोटोला अशा पद्धतीने ओढून घ्यायचे। तर भावांनो फोटो ओढल्यानंतर फोटोवरती क्लिक करा, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या आयकॉनवरती जा। 3 नंबरच्या आयकॉनवरती गेल्यावर तुम्हाला हा फोटो अशा पद्धतीने थोडा झूम करून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने झूम केल्यावर फोटो बॅक घेऊन घ्या। नंतर तुम्हाला जो आता दुसरा बुकमार्क आहे त्याच्यावरती जायचं आहे। त्याच्यावरती गेल्यावर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि दुसरा फोटो घ्यायचे। आपला हा दुसरा फोटो घेतल्यानंतर मित्रांनो फोटोवरती क्लिक करा आणि या फोटोला दुसरा जो बुकमार्क आहे पुढचा त्याच्यावरती असा ओढून घ्या। ओढल्यानंतर मित्रांनो अजून फोटोवरती क्लिक करा, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याला पण अशा पद्धतीने झूम करून घ्या। तर भावांना अशा पद्धतीने पटापट तुम्ही हे फोटो लावून घ्या। मी पटापट हे फोटो लावून घेतो। तर भावांना बघू शकतात मी सर्व फोटो पटापट लावून घेतलेले आहेत। अशा पद्धतीने तुम्ही पण हे फोटो लावून घ्या। फोटो लावल्यानंतर मित्रांनो आता जे दुसरी प्रेसेट लिंक दिलेली आहे तुम्हाला शेक इफेक्टची ती प्रेसेट लिंक इनपुट करून घ्यायची। तर भावांनो ती लिंक इनपुट केल्यावर तुम्हाला अशा पद्धतीचे इंटरफेस दिसेल। तर भावांनो तुम्हाला इथं 3 शेक इफेक्ट्स दिलेले आहेत। तर त्यांपैकी तुम्हाला जे पहिला फोटोचे इफेक्ट्स आहे ते इफेक्ट्स कॉपी करायचे। तर त्यासाठी तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटमध्ये जाऊन तुम्हाला कॉपी इफेक्ट्स करून द्यायचे। कॉपी पेस्ट केल्यावर मित्रांनो तुम्हाला आता जे आपण प्रोजेक्ट तयार केलेला आहे त्याच्यावरती जायचे। तर भावांनो अशा पद्धतीने त्या प्रोजेक्टवरती जायचे। प्रोजेक्टवरती गेल्यावर मित्रांनो आपला जो 1 नंबरचा फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करायचे। फोटोवरती क्लिक केल्यावर तुम्हाला इफेक्ट्स नावामध्ये जाऊन तुम्हाला पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे आहेत। भावांनो आता जितके पण आपले मोठे रेशोचे जे फोटो आहेत आपले ते सर्व फोटोंना हा इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे मित्रांनो। जसे की मी आता करतोय तशा पद्धतीने तुम्ही हे इफेक्ट्स पेस्ट करून द्या। तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला इफेक्ट्स फक्त इथं या जितके पण फोटो आहेत मधले छोटे छोटे त्या फोटोंना दुसरा इफेक्ट शेक इफेक्ट्स लावायचे मित्रांनो। त्यासाठी या फोटोंना हा इफेक्ट्स लावायचा नाही। हे फोटो सोडून पुढचे जे फोटो आहेत त्यांना पहिल्यांदा हे इफेक्ट्स लावून द्या अशा पद्धतीने। तर अशा पद्धतीने मी हे इफेक्ट्स लावून घेतोय। तर भावांनो बघू शकतात आपण हे इफेक्ट्स लावून घेतलेले आहेत। फक्त हे 4 फोटो सोडून दिलेले आहेत। तर भावांनो या 4 फोटोंना दुसरा इफेक्ट्स लावायचा म्हणून हे आपण सोडून दिलेलं आहे। तर भावांनो आता अजून त्या आपल्या जे इफेक्टचे प्रेसेट लिंक इनपुट केले होते त्या प्रोजेक्टवरती यायचे अशा पद्धतीने। त्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो आता दुसरा जो इफेक्ट दिसतोय दुसरा फोटोचा त्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे आणि कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचे अशा पद्धतीने। कॉपी पेस्ट केल्यावर मित्रांनो आता जे आपण प्रोजेक्ट तयार केला होता त्याच्यावरती जायचे। त्याच्यावरती गेल्यावर आता जे आपण फोटो सोडले होते त्या फोटोवरती क्लिक करायचे। फोटोवरती क्लिक केल्यावर तुम्हाला इथं पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे मित्रांनो। हे 4 फोटो आहेत त्यांना हे पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे मित्रांनो अशा पद्धतीने। तर भावांनो एवढा फोटोंना पेस्ट इफेक्ट्स केल्यानंतर मित्रांनो आपला जो शेवट तर भावांनो आपल्याला आता शेक इफेक्ट्स घ्यायचा आहे। जो शेवटचा शेक इफेक्ट्स राहिलेला आहे आपला ब्लिंकचा हा तो शेक इफेक्ट्स कॉपी करून घ्यायचे। तर फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे आणि कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचे मित्रांनो। इथून कॉपी इफेक्ट्स केल्यावर मित्रांनो आपला जो चालू प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती जायचे आणि इथं तुम्हाला जो 4था नंबरचा जो फोटो आहे हा फोटोवरती क्लिक करायचा। फोटोवरती क्लिक केल्यावर तुम्हाला इथं हा इफेक्ट्स नावामध्ये जाऊन तुम्हाला इथं पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे मित्रांनो अशा पद्धतीने। जसं की हे ब्लिंक येऊन असं बंद चालू होणार।
तर भावांना बघू शकतात आपले सर्व फोटो ना इफेक्ट्स लावून झालेले आहेत। इफेक्ट्स लावल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अजून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे, व्हिडिओ ऑलमध्ये जाऊन तुम्हाला जे आता जिप फाईलमध्ये तुम्हाला जे मटेरियल दिलेले आहे त्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट दिलेला आहे, तर हा इफेक्ट घ्यायचे। इफेक्ट घेतल्यानंतर या इफेक्ट्सला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे। झूम केल्यावर मित्रांनो इफेक्ट्सवरती क्लिक करायचे। इफेक्ट्सवरती क्लिक केल्यावर ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये जायचे आणि लायटिंगमध्ये क्लिक करून तुम्हाला अजून जे 2 नंबरचे लायटिंग ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचे। तर मित्रांनो त्या लायटिंग ऑप्शनवरती क्लिक केल्यावर तुम्हाला असं इफेक्ट्स लागून जाणार तुमच्या फोटोंना। तर इतकं झाल्यावर तुम्हाला अजून प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यू ऑलमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या चॅनलची किंवा तुमचं नाव वगैरेची PNG आहे ती PNG घेऊन घ्यायची। जसे की मी आपल्या ज्याची चॅनलची PNG ते PNG घेऊन घेतो। तर अशा पद्धतीने हे PNG घेतल्यावर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्हाला हे PNGला अशा पद्धतीने छोटं करायचं। छोटं केल्यानंतर हे PNGला असा वरती लावून घ्या तुमच्या हिशोबाने, कुठं पण वरती लावल्यानंतर PNGवरती क्लिक करा आणि तुमच्या जे व्हिडिओच्या शेवटी आल्यानंतर हे PNGला अशा पद्धतीने ओढून घ्या। आणि मित्रांनो हे व्हिडिओ आपलं छोटं आहे, आपलं फक्त 20 सेकंदापर्यंत हे व्हिडिओ 20.18 सेकंदापर्यंत, पण तो इफेक्ट्स मोठा आहे म्हणून ते व्हिडिओ मोठं होतं आहे, त्यासाठी ते पुढचं जे इफेक्ट्स आहे ते कट करून द्यायचे अशा पद्धतीने मित्रांनो। तर मित्रांनो बघू शकता कट झालेला आहे। मी तुम्हाला एकदा व्हिडिओ प्ले करून दाखवतो कसा आलेला आहे। तर भावांनो बघू शकतात आपले व्हिडिओ बनून झालेले। व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी सेव्हच्या आयकॉनवरती क्लिक करा आणि तुम्हाला इथे एक्सपोर्ट नावावरती दाबल्यावर तुमचे व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार डायरेक्ट। आणि तुम्हाला जो आवडा बांध असते त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही इथं रेझोल्युशन कमी जास्त करू शकता तुमच्या हिशोबाने, किती पण रेझोल्युशन लावू शकतात। आणि मित्रांनो एक्सपोर्ट नावावरती क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचं जे व्हिडिओ आहे तुमचं व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार। तर भावांनो आजचा व्हिडिओ येत होता, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही समजलं नसेल तर मला कमेंट्स करा। तर भेटूया आपला पुढच्या व्हिडिओत।